अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. तर सन्माननीय निरंजनजी डावकरे साहेब यांचा विजय झाला आणि हा विजय खूप सुंदर मताने झाला. या संदर्भात ही पत्रक सन्माननीय डावकरे यांचा तिसऱ्यांदा विजय झाला. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही सर्व मंडळी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते त्यांना आम्ही धन्यवाद मानतोय, कारण हा त्यांचा तिसरा विजय आहे. सन्माननीय डावकरे साहेबांच्या विजयाच्या मागे संपूर्ण कोकणातील आणि महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे सगळे वरिष्ठ नेते, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आमचे बावनकुळे साहेब प्रदेशचे अध्यक्ष, सन्माननीय नारायणराव राणे साहेब, आणि खरोखरच ज्यांच्यामुळे आज हा विजय आमचा खूप सुंदर झाला. हे आमचे कायमच किंग मेकर ठरलेले आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना मी खूप खूप धन्यवाद मानतो, कारण हा विजय हा नक्कीच आमचा शक्य होता. परंतु विजयाच्या मागे एक आगळी वेगळी ताकद म्हणतात, त्या ताकदीचा कायमच आम्हाला राणे साहेबांच्या सुद्धा इलेक्शनला फायदा झाला. कारण त्यांची जी रणनीती आहे, काम करायची पद्धत आहे, की आमच्यासारख्या तरुणांनी खरोखर एक उल्लेखनीय असं नेतृत्व आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही आनंदोत्सव आज साजरा करणार आहोत. आणि त्याकरिता ही पत्रकार परिषद आहे. सन्माननीय डावकरे साहेबांचा विजय हा हजारोंच्या संख्येने झालाय आणि आमच्या सगळ्या सर्वसामान्य तळागाळातील प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, बूथ प्रमुख, सर्व मंडळी, त्यामुळे आपला हा विजय शक्य झाला. त्यामुळे विजय महोत्सव साजरा करण्यासंदर्भात, हा आनंदोत्सव साजरा करण्यासंदर्भात ही आजची फक्त पत्रकार परिषद आहे. या विजयाबरोबरच पुढील सर्व विजय हे भारतीय जनता पक्षाचे होतील. आणि भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात आणि देशामध्ये तर आता सरकार आमचं भारतीय जनता पक्षाचं आलेलंच आहे. परंतु सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या जेवढ्या देशातील स्कीम असतील, जेवढे उपक्रम असतील, हे सर्वसामान्य लोकांना, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते नक्कीच झटून लोकांपर्यंत पोहोचवतील. सन्माननीय चव्हाण साहेबांबद्दल बोलण्या एवढे आम्ही मोठे नाही, पण चव्हाण साहेबांनी जी काय रणनीती आखली त्यामुळे हा विजय शक्य झाला. आज मला वाटतं गेल्या 2 महिन्यातील हा आमचा दुसरा विजय आहे. आणि हा विजय, ही परिस्थिती निर्माण करण्याची ताकद फक्त भारतीय जनता पक्षामध्ये असल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक उपक्रम गोरगरीब जनतेला नक्कीच फायदा त्याचा मिळतो. त्यामुळे लोक सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या वतीने भारतीय जनता पक्षाला मदत करतात, त्याचं हे प्रतिबिंब आहे. आणि आज आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही बाहेर 2 मिनिटाचा फटाके वाजवून जल्लोष साजरा करणार आहोत. सावंतवाडीच्या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता? तेली साहेब खूप मोठे नेते आहेत. तेली साहेबांवर बोलणे एवढा मी काय मोठा नाही आहे. आणि तेली साहेबांची भूमिका ही प्रत्येक जी का असेल त्यांची भूमिका असेल. पक्ष म्हणून जे काय आमचे पालकमंत्री साहेब म्हणा किंवा राणे साहेब असतील, ही वरिष्ठ नेते जे काय बोलतील किंवा सांगतील, ती गोष्ट आमच्याकडे शिस्त पाळली जाते. त्या शिस्तीचा एक प्रकार आहे. त्यामुळे तेली साहेब हे खूप महान नेते आहेत. त्यांच्याबद्दल बोलणे एवढा मी मोठा नाही आहे. मी विधानसभा हा विषय माझ्यासाठी आज नाही आहे. माझ्यासाठी माझे नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, सन्माननीय राणे साहेब असतील, आणि मी विशाल परब ही व्यक्ती गेले 20 वर्ष जेव्हा माझं शिक्षण झालं त्यावेळेपासून आजपर्यंत समाजातील कोणताही घटक माझ्याकडे आला की तो त्याची जी काय अडचण असेल ती दूर केल्याशिवाय मी राहत नाही. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं माझ्याकडे लोक येतात. मी त्यांचं जे काय निरसन करायचं ते करतो. सावंतवाडी मतदारसंघाला अजून इलेक्शनला खूप वेळ आहे, अजून 4-5 महिने. हा विषय आमचे प्रदेशची लोक, महाराष्ट्रातले लोक, राणे साहेब असतील की सन्माननीय पालकमंत्री साहेब असतील, हे पाहतील. परंतु राजन तेली साहेब काय बोलतात, संजूभाई परब काय बोलतात, आणि कोण काय बोलतात, दीपक भाई काय बोलतात, ह्या गोष्टी
2 मिनिटं आपण बाजूला ठेवू. ही सर्व मोठी लोक आहेत. मी खूप सगळ्यात मला वाटतं सगळ्यात छोटा मी व्यक्ती आहे आणि मी सर्वसामान्यांसाठी कार्य करणारा व्यक्ती आहे. छत्र्या वाटपांचा कार्यक्रम असू दे, दप्तरांचा कार्यक्रम असू दे किंवा वह्या वाटपचा कार्यक्रम, हा मी फक्त ह्या वर्षीच नाही घेतलाय. मला वाटतं 2009 पासून सन्माननीय निलेजी राणे साहेब निवडून ज्यावेळी आले त्यावेळीपासून आजपर्यंत 20 वर्ष मी हे उपक्रम पूर्ण जिल्हाभर राबवतोय. रत्नागिरी पासून, वैभववाडी पासून दोडामार्गच्या टोकापर्यंत विशाल परब या व्यक्तीचं कार्य आहे. आणि मी सांगायची गरज नाहीये, सर्वसामान्य जनता सांगते. बघा, भारतीय जनता पक्ष हा महान पक्ष आहे. भारतीय जनता पक्षामध्ये एक खासदार असणारा पक्ष आज इतकी प्रचंड संख्या असणारा खासदारांचा पक्ष बनला. आज विधानसभेला 6 महिने आहेत. 6 महिन्यात भारतीय जनता पक्षाचं आम्ही कार्य करणार. पक्षाला योग्य वाटतं तर पक्ष निर्णय येईल. संजूभाई आमचे मोठे भाऊ आहेत, त्यांच्याबद्दल मी केव्हा बोलणार नाही. त्यांना जरी तुम्ही जाऊन प्रेसच्या माध्यमातून विचारलं तर त्यांना माहिती आहे मी माझ्या आयुष्यामध्ये केव्हाही उलट कोणाला उत्तर दिलेलं नाही आणि देणारही नाही. कारण एखादा मोठा भाऊ एखादी गोष्ट बोलत असेल तर ते आपण ऐकून घ्यायचं आहे आणि आपण त्याचा रिस्पेक्ट ठेवायचा आहे. त्यामुळे कोण बाहेरचा आहे कोण आतला आहे हे दुय्यम आहे. मी गेले 15 वर्ष सावंतवाडीत राहतोय आणि त्याच्या अगोदर 10 वर्ष मी इथे आमचा बिझनेस म्हणा किंवा रोजगार सगळं आज मी एवढे प्रोग्राम घेतले ते सावंतवाडीमध्येच घेतले. त्यामुळे मी भारत घटनेमध्ये भारत देशाचा नागरिक आहे. मी भारत देशाचा नागरिक असून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मी एक व्यक्ती आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी येतं. त्यामुळे गेले कित्येक वर्ष सावंतवाडीमध्ये स्थायिक आहे. हा, आणि पूर्वी हा मतदारसंघ माणगाव खोऱ्याला जॉईन होता आणि माणगाव खोरा जॉईंट असल्यामुळे हा मतदारसंघाचा इतिहास आहे. त्यामुळे कोण बाहेरचा आहे कोण आतला आहे बोलण्यापेक्षा संजूभाई माझे मोठे भाई आहेत, मोठे भाऊ आहेत. गेले कित्येक वर्ष आम्ही एकत्र काम केलं. त्यांच्यावर बोलण्या एवढे आम्ही मोठे नाही आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.